देखील या सामन्याचा आनंद सध्या घेत आहे प्रेक्षक गॅलरी मधून। पहिला चेंडू सुशीलच्या बॅट मधून निघाला, प्रज्वलित आणि उज्ज्वलित करणारा हा चौकार अप्रतिम टप्पा इथे मेंटेन करण्याचा प्रयत्न होता। बॅक ऑफ हँड म्हणजेच काय उलट्या सुलट्या त्याची गोलंदाजी करण्याचा इथे त्याच्या मदतीतून प्रयत्न केला जातो। यावेळी केलेला चेंडू अगदी सन्मानपूर्वक खेळून काढला जातोय। चेंडू एका धाब्यासाठी असतील, चांगल्या चेंडूला सन्मान द्यायचा, खराब चेंडूवरती पहार करायचे, हे राहिले क्रिकेट वरील ओळख इथे दाखवून दिली जाते। आणि तीच ओळख विजय तेव्हाच तुमच्या स्वप्नामध्ये जाण होतीये। पंकज सुरेश चालत नाहीये, इरादे इथे प्रस्तुत करावे लागतील आणि इरादे प्रस्तुत करत असताना चेंडू चालला असेल नोची एकच रन इथे कंप्लीट केली जाणार आहे। नो डिलिव्हरी इथे केली जाते, यावेळी लेफ्टन करण्याचा प्रयत्न इथे केला जातोय, पण त्यांचा पुढे एकदा सिग्नल इथे दिला जातोय। 5+1 टोटल 2 धाबा इथे मिळतील। एक्स्ट्रा थोडंसं इथे नाकाम ठरलं चाललं असेल। 5+1 टोटल 2 धाबा या चेंडूवरती मिळतात। वारंवार टीम मीटिंग चर्चा इथे केली जाते, चर्चेला उद्यान कोणाच्या नावावरच येणार, उलट्या सुलटा त्याची गोलंदाजी लेफ्टन करण्याचा प्रयत्न इथे केला जातोय। टाकलेला चेंडू पाठवून दिला जातोय सीमा रेषा पार, हे सखवर मध्ये चेंडू 4 धावांसाठी सुरेख चौकार। आणि चौकार आल्यानंतर कुठेतरी थोडंसं डगआउटची दिशेने शांतता होती, तिथे उत्साह आनंद उंच बाजू झोका घेणारा चेंडू इथे पाहायचा असेल। या टाकलेला चेंडू पुढे एकदा चुकला मुकला, धावांसाठी भुकला असंच फेडावं लागेल। 5+1 टोटल 2 धाबा इथे दिल्या जात आहेत, एकावरती एक। जसं फ्री धाबना तसं चाललं असेल, समोरचा संघ देखील तेच म्हणते की जे तुम्ही आम्हाला फुकट धाबा द्याल तितक्या आम्ही तुमच्यासाठी घेणार आणि घेणारच। फुकट धाबांची बरसात इथे घडत चालली असेल। या षटकातील शेवटच्या चेंडूचा खेळ सध्या मार्गस्थ आहे, चर्चा केली जाते, एकमेक मिळून चर्चा करा। आयुष्यात 2 मिनिटं जरी थांबला तरी आयुष्य बदलणार नाहीये, पण तुम्ही खेळत असताना सामन्याचा रिझल्ट हा तुमच्यासाठी जरूर बदलेल। टीमची टोटल धावसंख्या स्कोर करीवरती सध्या 14 वरती पाहतोय। पहिले षटक सध्या बारगस्त, 14च्या सरासरी जर धाबा बनवल्या तर एक डिपेंडेंट टोटल पर्यंत वाटचाल जरूर खेळू शकतो। टीमची टोटल धावसंख्या सध्या 14 वरती असेल, विराजमान झालेली धावसंख्या आता वाढवावी लागेल। लो फुलटा चेंडू कटबॅट केला जातोय, अगदी वावराच्या बाहेर इथे फेकून दिला जातोय चेंडू। 4 धावांसाठी षटक 1चा खेळ समाप्त होतोय। धावसंख्या टीमची टोटल स्कोर करीवरती 18। यानंतर होणारा सामना अनविस फूट वर्सेस आर्यन फूट, अवनीस फूट वर्सेस आर्यन फूट। दोन्ही संघांना विनंती करेन, हा सामन्याची फर्स्ट इनिंग संपल्यानंतर आपण नाणेफेक घेण्यासाठी आमच्या टेक्निकल टीम पर्यंत या, ह्याची आपण विनंती असेल। प्रतीक हा देखील एक उलट्या सुलट्या त्याचा गोलंदाजी इथे करण्याचा त्याचा प्रयत्न इथे असेल, सफलपूर्वक ठरावं लागेल। उद्याच भविष्य मूर्ती लहान पण कीर्ती करायची आहे, महान वाईट बॉलचा विषय इथे दिला जातोय। छोटा पॅकेट बडा धमाका, छोटा तीर वार करेल का गंभीर इथे पाहायचे। सध्या चर्चा या गोलंदाजीची उलट्या सुलट्या हाताने केलेला चेंडू आला खारपेट खेळण्याचा प्रयत्न, डॉट बॉल येतोय। त्यानंतर नवशेगेटला तिला फलंदाज सध्या चर्चेत येतोय, त्याच्या बॅटमधून चांगल्या धाबा निघाल्या होत्या। पहिल्या षटकामध्ये त्याने धाबा अक्षरशः बरसवल्या होत्या। वारंवार चर्चा केली जाते आणि चर्चाला उदाहरण तुमच्या नावाचं येणार, प्रयत्न करावे लागतील। यावेळी टाकलेला चेंडू मोठा प्रयत्न एक रन घेण्याचा प्रयत्न इथे केला जातो। नवशेगेटला धावची संधी आहे, पायचे डिसिजन काय येणार, पंच चर्चा करायचे, चर्चा करतील, डिसिजन इज पेंडिंग। आणि रनाच्या स्वरूपात क्रिकेटवरील आत्महत्या सुसाईड म्हणजेच काय अगदी स्वतःहून दिलेली विकेट समोरच्या संघाला बाहेर गेली आणि त्यानंतर सुशील यावी दाखल झालाय। 9 सेकंड वरती पाहतोय पंचांचा सिग्नल, हे डिक्लेअर चित्रामध्ये येणारी अगदी मिड विकेट रिजन मध्ये खेळला फटका 1 रन तिथे मिळेल। या षटकातील 2 चेंडू अजूनपर्यंत शिल्लक राहिला, सिलेक्ट करण्याचा प्रयत्न, एक वाह काय कमाल केली, आणली मॅच मध्ये धमाल। अप्रतिम चेंडू इथे अडवला जातोय, यक्षच्या माध्यमातून केली जाणारी ही कमाल धमाल अगदी बेमिसाल इथे ठरत चालली असेल। नंतर त्या चेंडूला बोलतो सीता ठरला शिकार, बॉक्स आउट, मोठा धक्का, हुकमाचा एक जाळ्यामध्ये अडकवला गेला, बनलं तिथे तो सुशील अगदी तंबूच्या आसराला जात असेल। धक्का क्रमांक 2, धावसंख्या 20।
जाऊया सामन्याच्या दिशेने. बाहुबली म्हणजेची ओळख राहिली आहे असा बाहुबली खेळाडू, त्याच्या चेहऱ्यावरती गोड स्माईल आलाय असा खेळाडू इथे दाखल केला जातोय. आकाश इथे दाखल झाला असेल. आकाश कशा प्रकारे पाडतोय ते पाहायचं असेल. आकाशात झेप घेईल का तो आकाश सध्या दाखल झाला असेल. बाहुबलीच्या बॅट मधून पहिल्या चेंडूवरती मिळत नाहीये धाव. इथे एक रन इथे मिळेल. इथे चेंडू एक शिक्षक थोडासा तिथे फंबल बनला असेल. फंबल बनल्यानंतर एक धाव इथे मिळते. टीमची टोटल धावसंख्या स्कोर खेळवरती 22 भन्नाट वेग आहे. तेसरार खेळला चेंडू होता अगदी स्टंडवरती धावण्यात द्यायलाय. विकेटचं पतन होईल. सिल्वर डेकचा शिकार इथे बनला आकाश क्रीडांगणच्या बाहेर. बॅटर सध्या वाटचाल करतोय क्रीडांगणच्या दिशेने. पहिला चेंडू अगदी तेच सरळ टाकायचं होता. गतीवरती नियंत्रण तुम्हाला कंट्रोल राखणं गरजेचं असेल. थोडस लेक्सिकच्या बाहेर टाकलेलं चेंडू व्हाईट प्लस एक टोटल 2 धाबांसाठी ती मोजला जातो. 2-2 धाबा देखील आता महत्वाचे असेल. पुन्हा एकदा यावी टाकलेला चेंडू पंचांचा बॅट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. आता इथे धाबा इथे मिळत आहेत. आम्हाला तेच पाहिजे आणि तेच करायचं तुम्हाला. आता इथे धाबा धावसंख्या 25 आपल्याकडला चेंडू सेम टप्पा सेम रिझल्ट. ऍक्शन रिप्ले नमुना इथे फेस केला जातोय. ऍक्शन रिप्ले आमच्या युट्यूब वाल्यांनी दाखवला नाही म्हणून नमुना पेश केला जातो. व्हाईट प्लस 1 धावांसाठी गोलंदाजीची किमया इथे मोजावी लागेल. व्हाईट प्लस 1 गोलंदाजाला शांत आणि संयम खेळ दाखवावा लागेल. एवढ्या केलेला चेंडू अगदी सहजरित्या शांतता संयम हा तुम्हाला नेहमी बाळगणं गरजेचं असेल. आणि ही स्पर्धा आपण पाहतोय रत्नागिरी स्पोर्ट लाईव्हच्या माध्यमातून युट्यूबवर सध्या टेलिकास्ट देखील केली जाते. म्हणजे ही स्पर्धा आपण घर बसल्या देखील स्पर्धेचा आनंद घेऊ शकताय. जे प्रेक्षक घर बसल्या स्पर्धेचा आनंद घेत आहेत त्या मायबाप क्रीडा रसिकांचं या संपूर्ण स्पर्धेमध्ये सहर्ष स्वागत असेल. नंतरचा चेंडू डिक्लेअर एका धावेसाठी इथे मोजला जातो. गोलंदाजाला माहिती आहे क्रिकेटवरील एक धावे किती महत्वाची असते. कारण एका धाव्याने संघ विजय देखील होतो आणि एका धाव्याने संघ पराजित देखील होत असतो. तुम्ही एक धाव देखील महत्वाची असेल. षटक संपते धावसंख्या 28. शिवम सध्या दाखल झाले असेल. गोलंदाजी मार्कवरून समोर असेल साहिल. कशा प्रकारे खेळ आपला दाखवेल. पंचकोशीमध्ये मर्यादित असणारी स्पर्धा. पहिला चेंडू ताकद थोडीशी कमी पडली आहे कारण ताकदीचा वापर इथे करणं गरजेचं असेल. आता बुद्धी लढवावी लागेल. कुठपाचा बॉल मोठा प्रयत्न चेंडू पाठवून दिला जातोय. दर्जेदार हेवन देवन 70 चौकार आलाय आणि 70 चौकार आल्याच्या नंतर एक चेहऱ्यावरती आलेला गोल स्माईल. कारण जे भल्यांना जमलं नाहीये ते येणाऱ्या फायद्यांच्या रूपामध्ये या फलंदाजांनी करून दाखवून दिला जाते. चेंडू पाठवलं होतं 4 धावांसाठी. कुठपाचा बॉल पुन्हा एकदा डिक्लेअर 1 ते पाठवून दिलाय. त्याच्या चेंडूवरती पुढे एकदा प्रयत्न इथे केला जातो. क्षेत्ररक्षक तिथे दाखल असेल. कोणत्या प्रकारची दाब इथे मोजली जात नाहीये. क्षेत्ररक्षकाला माहिती आहे क्रिकेटमध्ये एक महत्वाची चूक ही खूप महत्वाची इथे शर्यत चालली असेल. त्यानंतर रनिंग द विकेटने घेण्याचा प्रयत्न इथे शरीरला त्याचा नाकाम. षटक संपते. निर्णय 4 षटकांचा खेळ इथे समाप्त असेल. 4 षटकामागे संपूर्ण धाबा बनवल्या गेल्या 33.
दहाव्या सामन्याच्या दिशेने सामनावीरची जोडी सध्या दाखल झाली असेल. फलंदाज विनंती असेल जास्त वेळ काढू नकोस मित्रा, कारण या स्पर्धेला थोडासा विलंब झाला. बरोबर आता जर विचार करायला गेला तर टायमिंग देखील आपल्याला बंद नसेल ह्याच्यावर नोंद घ्या. कारण 11 वाजून टोटल 18 मिनिटांचा कालावधी आतापर्यंत झालाय. आता रीतीने दुसरा सामना अजूनही 9 सामना आपल्याला बाकी असेल याची आपण नोंद घ्या. गोलंदाजी मार्क करून टिचकीचा जादूगार इथे दाखल केला जातोय. चेंडू टिचकीवरती रोल केला जातोय. इन स्विंग आणि आउट स्विंग राहिलेली गोलंदाजी खासियत. सध्या गोलंदाजी मार्क करून सुशील इथे दाखल झालाय. टिचकीचा जादूगार पहिला चेंडू टिचकीवरती रोल करण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. वाईट प्लस 1 टोटल 2 धाब्यांसाठी पहिला चेंडू अगदी तेज सरळ इथे टाकला गेला होता. लेगच्या बाहेरून जाणारा चेंडू होता पंचाने. वाईट प्लस 1 टोटल 2 धाबा. अतिरिक्त दाबाने झालेला धाबांचा श्री गणेश इथे आपण पाहतोय. अतिरिक्त दाबा इथे मिळाल्यानंतर गोलंदाजी मार करून रक्षक थोडासा बदलला जातो. आकाशला इथे आणलंय. रक्षक चाला काय धोबा काय हुब काय या चेंडूवरती दाखवून दिली जाते. चेंडू पाठवून दिला जातोय. सीमारेषा पार आलाय दणदणीत खळखळीत PPLचा चौकार. चौकार घेतल्यानंतर कॉन्फिडन्स आत्मविश्वास कुठेतरी म्हटलंय की चांगल्या रस्त्याला स्पीड ब्रेकर आणि चांगल्या माणसाला विरोधक हे नेहमीच असतात. इथे विरोधक बनावं लागेल. ज्यावेळी टाकलेला चेंडू लेगच्या बाहेरून जाणार होता. पंचांचा बॅट बॉलचा सिग्नल इथे दिला जातोय. अतिरिक्त दाबा कुठेतरी तुम्हाला रोखणं गरजेचं असेल, कारण तुम्ही दाबा कमी थोडासा खर्च केला त्यामुळे कमी दाबा देखील आता खर्च करणं गरजेचं असेल. या चेंडूवरती बॉक्स आउटचा शिकार इथे बनलाय. महत्वाचा मोरा इथे टिपला जातोय. ऐनवेळी मिळालेली ही विकेट ठरली तिथे. आकाशजी गडदेसर यांचा संघ पाहतोय. संघाला पूर्णपणे चेहरेपिते केले जाते. त्यांना माहिती आहे की सामना बोलून देखील जिंकता येतो. ज्यावेळी रक्षक इंडिया संघाकडून जर पाहायला गेला तर ऋषभ पंत यष्टांच्या मागून खूप काही बोलत असतो. तसंच आता आकाशजी गडदेसर आपल्याला यष्टांच्या मागून वारंवार त्या फलंदाजाला बीट करण्याचं काम करतात. फलंदाजाचा माइंडसेट बिघडवण्याचं काम इथे त्यांच्या हातून केले जाते. नेक्स्ट फलंदाज सध्या फलंदाजीवरती दाखल केला जातोय. विजयला इथे आणलंय. विजय लाभेल का विजयाची मोर, तो विजय इथे दाखल केला जातोय. पायचे पंचांच्या उजव्याकडून अर्थातच अरे विकेट टाकलेला चेंडूवरती दांडीकर गोल्डन डक आणि गोल्डन डकचा शिकार इथे बनला असेल. अप्रतिम टप्पा इथे मेंटेन केला गेला. डेंजर बॉलरने बुद्धी लढवली आणि या फेमस विजय बॅट्समॅनची दांडी उडवली आहे. दांडी उडाली आहे. दांडी उडाल्यानंतर देखील आता तो तंबूच्या आसराला चाललाय. आदित्य इथे दाखल केला जातोय. नेक्स्ट बॅटर ऑन हॅट्रिक चेंडू. या स्पर्धेतील पहिली हॅट्रिक सुशीलच्या नावावरती जाईल का? डिफेन्स बचाव केला जातोय. स्वतःला आणि स्वतःच्या संघाचा बचाव करणं तुम्हाला महत्वाचं असतं आणि तो बचाव इथे केला जातो. नॉनस्टॉप गेट बाहेरून आलाच त्यानंतर सलामत करतोय. चर्चा करेल, विनिमय केला जाईल. कारण टीमची टोटल धावसंख्या 7 वरती सध्या अडून राहिली असेल. 7 खेळ खेळला जाणारा सांघिक खेळ क्रिकेटचा आहे. या चेंडूवरती आलोंड कार्पेंटे खेळण्याचा प्रयत्न. षटक संपते इथे निर्णायक पहिल्या षटकाचा खेळ समाप्त. 2 गडी बाद. धावसंख्या टीमची टोटल इथे बनवली गेली 7. 34 धावांचा पाठलाग करत असताना टीम मीटिंग फक्त एकदाच घेतली जाईल याची आपण नोंद घ्या. आकाशजी गरजेसर आपणास विनंती असेल टीम मीटिंग फक्त एकदा घेतली जाईल याची आपण नोंद घ्या. सार्थक पहिल्या चेंडूवरती सार्थक विचार करायला गेला तर बॅक ऑफ हँड गोलंदाजी करण्यासाठी ओळखलं जातं. टीमची टोटल धावसंख्या आता मित्र 8 झाली असेल. 8 वरती मांडायचं असेल विजयाचं थाट. नाही मांडू शकलं. पुढे एकदा टाकलेला चेंडू लेगच्या बाहेर बॅट बॉलचा इशारा. गोलंदाजी आता सुधारावी लागेल.
एकमेकांची कमी आणि हमी जाणतात हे दोघं पण त्यातनं एकमेकांची कमी आणि हमी जाणत असताना नेक्स्ट बॉल यावेळी पाहायचं असेल यावेळी केला फटका लाज बबूता पायाबचा बॉल होता अनसेट ड्राईव्ह करायचा होता प्रेक्षकांमधून आवाज यायला लागलाय कारण गोलंदाजी मार करून छोटासा खेळाडू आहे छोटा पॅकेट खेळ मोठा धमाका चेंडूला पाठवून दिला जाते चेंडू गेला सीमारेषा बॉर्डरच्या बाहेर 4 धाब्यांसाठी चौकाराची बोली भाषा आता बोलायला लागलाय लागले 4 धाबा इथे बसून करायला लागले असेल यावेळी खेळला चेंडू बॅट वरती आला मिडल खेळला पाठवून दिला जातोय शांततेचं कारण येणारा चौकारच होता चौकार इथे दिला जातोय आणि याच्या रघुनाथ गोलंदाजीवरती दाखल झाले असेल पहिला चेंडू थोडंसं अतिरिक्त पंचांचं स्वेरी डिलिव्हरी व्हाईट बॉल 8 रनची आवश्यकता असतात नेक्स्ट मॅच टॉस जिंकला असेल आर्यन संघाने आर्यन स्पोर्ट्स संघ आपण टॉस जिंकला असेल सीटवर बॉल फर्स्ट आपण खेळण्याच्या दृष्टिकोनातून सज्ज राहा आर्यन स्पोर्ट्स संघ आपणास विनंती करीन फलंदाजी करणारा संघ देखील आपण देखील सज्ज या चेंडूवरती लसी केली तो बॉलाला एक चेंडू 2 मिसाने उडवून दिले गेलेत हेस्टनचा वेध घेणारा चेंडू इथे पाहायला भेटलाय थँक्यू डिझे फायडनच्या रूपामध्ये शिवमला दाखल केलं जातं सध्या बॅट चालू केली आहे 27 धावसंख्येवरती महत्वाचा मोरा त्यानंतर खेळला फटका चूक झाली होती थोडासा फ्रॉम्बल बनला होता क्षेत्ररक्षक एक चेंडू अडवण्यासाठी तब्बल 323 रनचा वापर इथे केला गेला 3 आणि विजयाची पिन इथे कोण मारणार विजयजी तुमकसर यांचा संघ की आकाशजी गडदेसर यांचे संघ दोन्ही संघांमध्ये कमी आणि हमी एकमेकांची माहिती आहे चर्चा इथे केली जाते चर्चेला योगदान येणार आहे जीवनात फुकट काहीच मिळत नसतं स्वतःची सावली देखील तुम्हाला उन्हामध्ये उभं राहिल्यावरती मिळते आणि तेच करावे लागेल ऊन आधार सावली आता बनावी लागेल कोण बनणार विजयाचा उंबरडा इथे कोण ठरणार पहिल्या मॅच मध्ये यावेळी आपण पाहायचं असेल पुढे एकदा प्रोपिंग किसवर इथे सज्ज झालं असेल इलेक्ट्रिकचा बॉल यावेळी मोठा प्रयत्न केला गेला होता चेंडू चालला असेल डिक्लेअर क्षेत्रामध्ये एखाद्या वेळेसाठी छोटीसा हेलिकॉप्टर लाईन केलं गेलं एखाद्या वेळेसाठी सामना संपला नाहीये मित्रांनो इथे दाखवून देणारा चेंडू होता नंतर त्या चेंडूवरती डॉट बॉल एक चेंडू अजूनपर्यंत या षटकातील शिल्लक राहिला असेल धावसंख्या टीमची टोटल 28 नंतर त्या चेंडूवरती चेंडू एका धावेसाठी पाठवून दिला जातो धावसंख्या 29 धावा झाले असतील 5 चेंडू आणि 5 रनची आवश्यकता असेल व्हॉट अ मॅच व्हॉट अ विक्टरी इथे खून करणार 5 चेंडू आणि 5 रनची आवश्यकता सामना शेवटच्या चेंडूपर्यंत सांगू शकत नाहीये कोण जिंकेल कोण हारेल 19-20 मधली लढत सध्या खेळांगणावरती आहे 5 चेंडू आणि 5 रनची आवश्यकता
आयुष्यात सर्व काही हरलं तरी चालेल, पण तुम्हाला हरून चालणार नाहीये. कारण ही जी हिंमत असते ती शून्यातून विश्व निर्माण करण्यासाठी तुम्हाला भाग ठेवणार आहे. पहिला चेंडू, मोठा प्रयत्न, आयुष्याचा चुकला, नो प्लस 4. सामना इथे फिनिश आहे.